नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे मित्रांनो. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. ओके, तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मोशन ॲप ओपन करून आपल्याला 9:16 रेशो सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक हेडफोन इमेज ॲड करायची आहे, ती आपण डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली आहे मित्रांनो. इमेज ॲड केल्यानंतर आपल्याला तिला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिल स्क्रीन केल्यानंतर आपल्याला सॉन्गसुद्धा ॲड करून घ्यायचा आहे आणि सॉन्ग ॲड केल्यानंतर आपल्याला एक म्युझिक प्लेअर इफेक्ट ॲड करायचा आहे. म्युझिक प्लेअर इफेक्ट ॲड झाल्यानंतर आपल्याला ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे आणि क्रोमा की इफेक्ट सिलेक्ट करून त्याला थ्रीशोल्ड करून घ्यायचा आहे. थ्रीशोल्ड आपल्याला 0.2414 पॉईंट इतका वाढून घ्यायचा आहे. ओके, नंतर आपल्याला म्युझिक प्लेअर इफेक्ट प्रॉपर सेट करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला व्हिडिओच्या लास्टमध्ये जाऊन व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट असेल तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आपला व्हिडिओ 17 सेकंदाचा आहे, त्यामुळे आपल्याला सर्व एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचे आहे. चला मी सर्व एक्स्ट्रा पार्ट कट करून घेतो. याच्यानंतर आपल्याला आता कलर चेंजिंग इफेक्ट ॲड करायचे आहे. ॲड इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला विग्नेटाई इफेक्ट चूज करायचे आहे. इफेक्ट ओपन केल्यानंतर आपल्याला साईज ही 81% करून घ्यायची आहे. साईज ही प्रॉपर केल्यानंतर आपल्याला अजून एक इफेक्ट ॲड करायचा आहे. ॲड इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला यू शीट हा इफेक्ट चूज करायचा आहे. इफेक्ट ओपन केल्यानंतर त्याचा अँगल हा आपल्याला 301.0 इतका करून घ्यायचा आहे. आता आपल्याला बॅक येऊन लायरिक्स लिहायचे. तर चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओचे लायरिक्स लिहून घेऊया. ओके, लायरिक्स लिहून झाल्यावर आपल्याला मशीन क्राफ्ट ही फॉन्ट यूज करायची, ती आपण डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली आहे. फॉन्ट यूज केल्यानंतर फॉन्टची साईज ही वाढून घ्यायची आहे आणि आपल्याला लायरिक्सचा कलर हा ऑरेंज सिलेक्ट करून घ्यायचा आहे. कलर ऑरेंज सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला लायरिक्सला पण प्रॉपर सेट करून घ्यायचं आहे आणि लायरिक्सची साईज शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. नंतर कलर अँड फिलमध्ये जाऊन ऑपेसिटी ही थोडीशी कमी करून घ्यायची आहे. नंतर बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन स्ट्रोक इनेबल करून घ्यायचे आहे आणि लायरिक्समध्ये कलर चेंजिंग इफेक्ट पेस्ट केल्यानंतर तिला प्रॉपर सेट करून घ्यायची आहे. आता आपल्याला दुसरी लायरिक्स लिहायची आहे. दुसऱ्या लायरिक्सचे नाव आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे मित्रांनो. नंतर आपल्याला बॅसी ही फॉन्ट यूज करायची, ती सुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आता आपल्याला फॉन्टची साईज ही वाढून घ्यायची आहे आणि फॉन्टचा कलर हा निळा म्हणजेच ब्ल्यू हा ठेवायचा आहे. लायरिक्स प्रॉपर सेट करून आपल्याला ती शेवटपर्यंत सुद्धा सेट करायची आहे आणि लायरिक्समध्ये आपल्याला कलर चेंजिंग इफेक्ट पेस्ट करायचे आहे. तर मी लायरिक्समध्ये इफेक्ट पेस्ट करून घेतो. तसेच इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर आपल्याला इमोजी सेट करायची आहे. आपण जे लायरिक्स लिहिली आहे ना, तिच्याखाली आपल्याला इमोजी सेट करायची आहे. चला तर आपण इमोजी सेट करून घेऊ आणि इमोजी सेट झाल्यानंतर आपल्याला ती हाय बटनावर क्लिक करून शेवटपर्यंत सेट करून घ्यायची आहे. ओके, इमोजी सेट झाल्यानंतर आपला व्हिडिओ रेडी आहे. आपण व्हिडिओ प्ले करून ऐकू शकतो. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.